मी आर्या रुपेश दत्तू इयत्ता चौथी. प्रथम तुम्हाला सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते. काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आगोपतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आगोपतो वाघ मराठी माझा. सन्मान राखतो जाल झोकतो तुफान मातीचा राजा, सन्मान राखतो जाल झोकतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्याचे वर्तन. हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. 300 किलोमीटर लांबीची भिंत बांधायला 150 वर्ष लागली. मात्र शिवाजी महाराजांनी अवघ्या 50 वर्षांच्या कालावधीत जे जे किल्ले बांधले त्यांची एकंदरीत लांबी 4000 किलोमीटर इतकी ठरेल. चीनच्या भिंतीला आम्ही जगातील एक आश्चर्य मानतो. मग हे काय आहे? अरे नुसताच अभिमानच नाही तर गर्व आहे मला मी मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतात की ओम बोलल्याने शरीरात ऊर्जा काय निर्माण होते, पण मला असे वाटते खरे संशोधन छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवे. हे नाव घेतात अंगावरील शार उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कुणी विचारलं तर कॉलर ताट करून सांगा मराठी. मराठी या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजांच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब जगदंब. 12 महिने 11 खेळाडू 10 बोटे 9 ग्रह 8 दिशा 7 आश्चर्य 6 संवेदना 5 महासागर 4 वेळ 3 ऋतू 2 डोळे आणि 1 शिवबा. वन मॅन शो. एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता, सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता, शिवाजी महाराज जन्मले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, शिवाजी महाराज जन्मले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. ए हिंदो प्रभो शिवाजी राजा, जब बांध कर पगड़ी शिवाजी महाराज तैयार होते, जब बांध कर पगड़ी शिवाजी महाराज तैयार होते. उठाकर तलवार घोड़े पर सवार होते, उठाकर तलवार घोड़े पर सवार होते. सब झुकते सब अल्लाह के बंदे और कहते काश हम भी मराठा होते, काश. त्याचे नाव शाहिस्तेखान मुजरी असे होते. त्याच खानाने शिवाजी महाराजांच्या हल्ल्यानुसार एक प्रसंग नमूद केलेला आहे. खान असे लिहितो की शिवाजी महाराज आले तसे तुफान वेगासारखे लहान मुलं महालातून निघून गेले. काही वेळानंतर गोंधळ थांबला. शाहिस्तेखानाची एक बहीण त्याच्या जवळ आली आणि म्हणाली, भाईजान मेरी बेटी लापता है, भाईजान मेरी बेटी लापता है, भाईजान. त्यावेळी आपली बोटे छाटलेल्या शाहिस्तेखान स्मित हास्य करत म्हणाला, शिवाजीची माणसे तिला पळवणार नाहीतच, आणि पळवली असले तर बेफिक्र राहा, कारण तो शिवाजी पोटच्या लेकीसारखी तिची काळजी घेईल. अरे कोणता हा विश्वास शत्रूलाही महाराजांच्या चारित्र्यावर. अफजल खानाला मारल्यानंतर शिवाजी महाराज प्रतापगडावर आले. जिजाऊंनी विचारले काय झाले अफजल खानाचे. शिवाजी महाराज म्हणाले, मासाहेब अफजल खान मारला गेला. जिजाऊंनी विचारले कुठे आहे त्याचं प्रेत. शिवाजी महाराज उतरले प्रतापगडाच्या पायथ्याशी. मग काय म्हणाले असतील व जिजाऊ. शिवबा अफजल खान जिवंत असेपर्यंत त्याची वैर होते. अफजल खान संपला, आता वैरही संपले. तुझ्या राज्यात कोण्या प्रेताला कोल्ह्या कुत्र्याने तोडावे शोभणार नाही. त्याच्या प्रेताचे सन्मानाने दफन कर आणि तुझ्या विजयाचे प्रतीक म्हणून तिथे स्मारक बांध. शिवाजी महाराजांनी त्याच्या प्रेताचे सन्मानाने दफन केले आणि तिथे त्याची कबर बांधली. शिवनेरीवर तारा चमकला जिजाऊंच्या पोटी. सिंह जन्मला पुढे हास्य जाऊन रयतेचा वारी झाला. त्याने हा महाराष्ट्र घडवला. जाता जाता एकच सांगावं असं वाटतंय, शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही. नीट ऐका बरं का. शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही, भगव्याशिवाय नमत नाही, आणि शिवाजी महाराज सोडून आम्ही कुणासमोर झुकत नाही. जय शिवराय, जय शिवराय.